नमस्कार. आशा मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक भाजीचाच प्रकार पाहणार आहोत, थोडासा वेगळा. जवळपास माहीत असेल सर्वांना किंवा कोणाला माहीतही नसेल, भाजीचाच प्रकार आहे तो. तर आपण लगेच बनवायला सुरू करूया. त्यासाठी लागणारं साहित्य हे दिलपसंत आहेत. ह्याला हिंदीमध्ये टिंडे म्हणतात. ह्या 5 ते 6 लसण पाकळ्या आहेत. हा एक मीडियम साईजचा कांदा आहे, एक टोमॅटो आहे, थोडीशी कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट आणि मसाले डब्यातले काही पदार्थ, मसाले वगैरे आपण वापरणार आहोत. जिरी, मोहरी आणि मसाले हे पदार्थ आपण वापरणार आहोत. पहिल्यांदा आपण हे दिलपसंत स्वच्छ धुवून घेतलेले आहेत 3 ते 4 वेळा. तर ह्याच्यावरची साल काढून घेऊया. अशा प्रकारे ही तीनही मी दिलपसंत सोलून घेतलेले आहेत. तर एक कापून दाखवते मी आता. आपण असं कापून घेणार आहोत. अरे बापरे, हे तर खराबच आहे आतून. हे फेकून देते मी, साईडला काढते. खराब आहे हे आतून बी. थोड्याशा निब्बर आहेत म्हणून मी आता हे थोडेसे काढून घेते. कवळे दिलपसंत असतील तर आपण हे बिया ठेवू शकतो. प्रकारे कट करून आपण ह्याच्या बिया काढून घेऊया. आणि आता मी हे सर्व बारीक बारीक कापून घेत आहे. बिया काढून कवळे असतील तर ठेवू शकता, पण हे निब्बर बी आहेत थोडेसे, त्यामुळे मी काढूनच टाकत आहे. एवढ्या निब्बर बिया एवढ्या निघलेल्या आहेत, त्या मी साईडला काढलेल्या आहेत. आता हे बारीक कापून घेत आहे मी. हे दिलपसंत मी असे रफली कापून घेतलेले आहेत. 2 एवढे झाले आहेत. एक खराब निघलेलं आहे आपलं. कढई ठेवलेली आहे आपण. आता त्याच्यात आपण 2 चमचे तेल घालूया. आवडीनुसार तेल घालू शकतो आपण. कढई तापलेली आहे. त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकू 1 टीस्पून. 1 टीस्पून जिरे टाकूया. मीडियम साईजचा एक कांदा, कांदा आपण छान परतून घेणार आहोत. ह्याच्यातच आपण थोडासा लसूण, ह्या 7-8 लसणाच्या पाकळ्या कट केलेल्या आहेत त्या घालून घेऊया. परत एकदा छान परतूया. कांदा आता थोडासा गोल्डन झालेला आहे. आपण हा एक टोमॅटो टाकून घेऊया. परत छान परतून घेणार आहोत. कढई थोडीशी हलकी झालेली आहे. ही स्टीलची कढई असल्यामुळे थोडंसं जळण्याची शक्यता असते. पातळ झालेली आहे थोडी, हरकत नाही. ह्याच्यामध्येच आपण हा मराठवाड्यातील काळा मसाला घरी केलेला 1 टीस्पून टाकून घेणार आहोत. आणि तसेच गावरान मिरचीची 1 चमचा मिरची पावडर, आणखीन थोडीशी 1/2 टीस्पून. सोबतच फोडणीत थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आणि छान हे परतून घेणार आहोत. गॅस एकदम कमी केलेला आहे. मसाला आता छान आपला परतून झालेला आहे 1 मिनिटभर.
आता आपण ह्याच्यामध्ये हे दिलपसंद घालून घेणार आहोत आणि परत छान परतून घेऊया. उन्हाळ्यामध्येच दिलपसंद शक्यतो येतात. भाजी खूप छान लागते. साधाच प्रकार आहे पण अतिशय छान आणि थंड असतो उन्हाळ्यामध्ये करण्यासाठी. जवळपास ही भाजी मराठवाड्यात नांदेड, परभणी साईडला खूप जास्त प्रमाणात करतात. चणा डाळ टाकणार आहोत भिजवलेली. मग अशी चणा डाळ दाखवायची राहिली होती. अगोदरच थोडी भिजवून ठेवली होती 1 चमचाभर. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया आणि छान ह्याला 5 ते 7 मिनिट तरी शिजू द्यावं लागणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडासा गरम मसाला घालून घेणार आहोत. 1 टीस्पून मी गरम मसाला घालत आहे. ऑप्शनल आहे गरम मसाला घालणं, पण त्याने चव थोडीशी छान येते म्हणून गरम मसाला, एव्हरेस्टचा गरम मसाला घातलेला आहे मी. तुम्ही कुठलाही घालू शकता. आपल्या ह्याच्यात महत्त्वाचा घटक पदार्थ घालायचा राहिलेला आहे मीठ. चवीनुसार मीठ घालून घेऊया. एवढं मीठ घालत आहे मी. मीठ टाकलं की आणखीन ह्याला छान पाणी सुटतं. आणि त्याचबरोबर आपण आता हे 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. भाजी आपली तयार आहे जवळपास. आणखीन ह्याला 5 ते 6 मिनिट छान शिजू देणार आहोत आपण. आणखीन थोडंसं पाणी घालून घेऊया ह्याच्यात. 2-3 चमचे पाणी असेल आणि वरती ताट ठेवूया. ताटावर थोडं पाणी घालूया खाली लागू नये म्हणून. स्टीलची कढई आहे त्यामुळं, नाहीतर ही स्टेप नाही करायची गरज, पण खाली लागू शकतं कढईमुळं. आपण आता हे 7-8 मिनिट शिजवून घेतलेलं आहे. तर पाहूया. 7-8 मिनिटानंतर हे असं झालेलं आहे. तर भाजी आपली जवळपास तयार आहे. आपल्याला जर हे आणखीन सुकं करायचं असेल तर असंच आपण परतत राहूया. आणि असंच काढून घ्यायचं असेल तर आपण असंही काढू शकतो. तर हे 2 मिनिट मी आता परतून घेते छान. पहा आता अशा प्रकारे आपण ह्याला परतून घेतलेलं आहे. जवळपास हे सर्व टिंडे दिलपसंद शिजलेले आहेत. हिंदीमध्ये ह्याला टिंडे म्हणतात. तर आपण ह्याच्यामध्ये आता छान फ्रेश कोथिंबीर घालून घेऊया आणि मी ह्याला सर्विंग डिशमध्ये काढून घेत आहे. परत एकदा छान परतून घेऊया. तयार आहे ही भाजी आता आपली खाण्यासाठी. सर्विंग डिशमध्ये मी ही भाजी काढून घेत आहे. अशा प्रकारे आपली दिलपसंदची सब्जी आता तयार झालेली आहे. ही उन्हाळ्यामध्ये केली जाते आणि खायला अतिशय टेस्टी प्रकार आहे. जरूर ट्राय करा. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.